नमस्कार मैत्रिणींनो, मी शिल्पा टेस्ट ऑफ शिल्पाज लाईफ या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत। भोगी जवळ आलेली आहे आणि आता भोगीला आपल्याकडे भोगीची भाजी बनवली जाते। सातारी भागात या भाजीला शिंगसोला म्हणतात। तर चला बनवूया सातारी पद्धतीने शिंगसोला। खूप चमचमीत आणि अप्रतिम अशी ही भाजी असते। ही भाजी बनवल्यावर पूर्ण घरात सुगंध पसरतो। काही रेसिपी ह्या पारंपरिकच छान लागतात। यासाठी आपल्याला लागेल पाव वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत, पाव वाटी गाजर घ्यायचा आहे, पाव वाटी वाटाणा घ्यायचा आहे आणि हरभऱ्याचे घाटे सोलून हा हरभरा घेतलेला आहे पाव वाटी पावटा घेतलेला आहे। एक वांग घ्यायचं आहे जे चिरून पाण्यामध्ये वाटीमध्ये ठेवायचं आहे। त्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे कारण वांग काळं पडत नाही त्याने। एक वाटी घेवडा घेतलेला आहे। याच्या शेंगा बाजारातून आणून त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून नितळत ठेवायच्या आहेत आणि त्याच्या अशा शिरा काढून आत किडे आहेत की नाही ते पाहायचे आणि ते त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत। पद्धतीने सोललेला घेवडा एक वाटी घ्यायचा आहे। हे जे मेजरमेंट मी देत आहे याची भाजी 4 माणसांना व्यवस्थित पुरणार आहे। आता आपण मसाल्याची तयारी करू। मसाल्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा लागणार आहे ते कारळ्याचं कूट। सातारी शिंगसोलात सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे कारळ्याचं कूट। तो 1 चमचा घेतलेला आहे। 1 चमचा आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत। 1 चमचा लसूण घेतलेला आहे जो आपण ठेचून घेतलेला आहे। 1 जुडी कोथिंबीर घेतलेली आहे। पाऊण चमचा हिंग घेतलेला आहे। पाऊण चमचा मीठ घेतलेलं आहे। 1 चमचा जिरं घेऊया। 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला घेऊया। चला आता भाजी फोडणीला टाकूया। त्यासाठी एका कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घेतलेला आहे। तेल जरा जास्त घ्यायचं आहे कारण ही भाजी चमचमीत होते तेलामुळे। त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकले आहे। जिरं भाजल्यानंतर हिंग टाकलेला आहे। हिंग ही व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। त्यानंतर आपण ठेचलेला लसूण टाकायचा आहे। लसूण हा लाल होईपर्यंत भाजायचा आहे। त्यानंतर आपण टाकूया पांढरे तीळ। थोडेसे लाईट भाजून घेऊया पांढरे तीळ। त्यानंतर कारळ्याचं कूट, हळद आणि लाल तिखट टाकून हलवून घेऊ। गॅसची आच मंद ठेवायची आहे। त्यात नंतर कांदा लसूण मसाला टाकूया आणि आता ह्यामध्ये सगळ्या भाज्या ॲड करू। त्या व्यवस्थित मसाल्यामध्ये हलवून घेऊ। आता वांग ॲड करायचं आहे। तेही व्यवस्थित हलवून घेऊ। नंतर घेवडा टाकून घेऊ। आता यावर एक प्लेट ठेवू। प्लेटमध्ये पाणी ठेवायचं आहे आणि भाजी वाफलून घ्यायची आहे। मधून मधून ही चेक करत राहायचं आहे भाजी आणि हलवत राहायचं आहे। जर चेक नाही केली तर भाजी खाली लागेल ना, म्हणून चेक करत राहायचं आहे। असं 2-3 वेळा वाफलून घ्यायची आहे। अधूनमधून टेस्ट करत राहायचे, खाली भाजी लागते की नाही ते पाहायचं आहे। वरचं प्लेटमधलं पाणी गरम झाल्यानंतर आपण ते भाजीत ओतूया आणि व्यवस्थित हलवून घेऊया। आता ही भाजी आपण मंद आचेवर पुन्हा झाकण घालून शिजायला ठेवूया। यातलं पाणी आटलेलं आहे। आता बघा ही भाजी शिजलेली आहे। आपण चेक करून बघू। मऊ झालेली आहे, भाजी शिजलेली आहे। पुन्हा एकदा 5-10 मिनटं आपण झाकण घालून ठेवून वाफलून घेऊया। भाजी तयार आहे आपली। आता यावर आपण टाकूया 1 चमचा शेंगदाण्याचं कूट टाकूया आपण ह्या भाजीमध्ये। सातारी भागात शेंगदाण्याचं कूट हे सगळ्या भाज्यांमध्ये कंपल्सरी असतं। शिवाय चवीला ही भाजी छान लागते। व्यवस्थित हलवून घेऊ आपण भाजी आणि आता यामध्ये टाकू कोथिंबीर आणि तीळ, कारण तिळाचा मान खूप मोठा असतो संक्रांतीमध्ये। तर रेसिपी आपली तयार आहे। रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।